श्रोतो नमस्कार, श्री गुरुदेव दत्त। श्रोतो, दत्त दर्शनाची मनामध्ये प्रबळ इच्छा असेल, भक्ती खरी असेल, अपार श्रद्धा असेल, तर कसे सर्व योग जुळून येतात आणि साक्षात दत्त माऊली दर्शन देतात, याचीच प्रचिती घडवणारा आजचा एक गिरणार वारीचा गिरणार यात्रेचा अनुभव आपण पाहणार आहोत। आजचा हा अनुभव आहे सौ शुभांगी बोकाड यांचा। चला तर जास्त विलंब न करता आजचा हा अनुभव आपण पाहूयात त्यांच्याच शब्दांमध्ये। पण त्याचबरोबर श्रोतो, आपण सुद्धा आपल्या बाबतीत घडलेले असे दिव्य अनुभव आमच्यापर्यंत पाठवू शकता, आम्ही ते आपल्या हजारो दत्तभक्तांपर्यंत पोहोचवण्याचे काम करू। अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला चेक करा। चला तर सुरुवात करूया सौ शुभांगी बोकाडी यांच्या अनुभवाला। नमस्कार, श्री गुरुदेव दत्त। मी शुभांगी बोकाडी, मी पुण्याला राहते। गेली 5-6 वर्षांपासून माझी खूप इच्छा होती की एकदा तरी गिरणारला जावे, पण योग काही येत नव्हता। एक दिवस मी गिरणारचा एक अनुभव ऐकला आणि मला त्यामध्ये तुमचा नंबर मिळाला। श्रोतो, या ठिकाणी शुभांगीताईंनी आपल्या चॅनलवरचा गिरणार यात्रेचा अनुभव बघितला होता, त्यामध्ये आपण नमूद केलेल्या नंबरवरती त्यांनी आपल्याला संपर्क केला होता। त्यावेळेस आम्ही त्यांची छोटीशी मदत केली। पुढे मला तुमचा नंबर मिळाला खूप आनंद झाला। खूप लोकांना मी विचारलं होतं की तुम्ही येणार का माझ्यासोबत गिरणारला, परंतु सगळ्यांना काही ना काही अडचण होती। तुम्ही मला आशाताईंचा नंबर दिला, त्यांनी माझी सगळी व्यवस्था केली, अगदी रिझर्वेशनपासून तर राहण्यापर्यंत। योगायोग असा म्हणजे मी जो अनुभव आपल्या चॅनलवरती ऐकला होता तो आशाताईंचाच होता। आता तर अजून माझा उत्साह वाढीला लागला, गिरणार यात्रेची ओढ लागली होती। आशाताईंनी माझी खूप मदत केली, त्यांनी मला खूप धीर दिला। त्या मला बोलल्या की मी तुम्हाला गिरणारला घेऊन जाणार। शेवटी 7 जुलैला आमची रेल्वेची बुकिंग झाली। पुणे स्टेशनवरून गिरणारला जाण्यासाठी रेल्वे फिक्स झाली। खूप धोधो पाऊस होता। मी आशाताईंना फोन केला आणि त्याला म्हणलं की गिरणारवारी कशी होईल। त्या बोलल्या की या पावसामध्ये तर खूप आनंद असतो। त्यांनी आम्हाला खूप मोठी हिंमत दिली, त्यांच्या बोलण्यामुळे आम्हाला हिंमत आली आणि 7 जुलै 2022 आम्ही 5:30 गिरणारसाठी निघालो। 8 आमची ट्रेन होते। अतिशय आनंद वाटत होता। नियोजित वेळेला रेल्वे सुरू झाली आणि आम्ही सर्वांनी जय गिरणारी म्हणून यात्रेला सुरुवात केली। आता एकच वाटत होतं की कधी माऊलींचे दर्शन होत आहे। दत्त माऊलींच्या दर्शनासोबतच सोमनाथांचे पण दर्शन व्हावे अशी इच्छा खूप होती, पण वेळ खूप कमी होता। आम्ही दुसऱ्या दिवशी 3 जुनागडला पोहोचलो। कृष्ण हॉटेलमध्ये जेवण केले। 4 आम्ही श्रीलाल स्वामीधाम यात्रिक भवनला पोहोचलो। आम्ही 5 होतो। गिरणारपासून सोमनाथ मंदिराचे अंतर होते 100 किलोमीटर, पण इच्छा प्रबळ होते आणि दर्शनाला जाण्याचं नक्की केलं। आम्ही सर्वांनी गाडी केली आणि 6:30 सोमनाथ मंदिराला पोहोचलो। 7 आम्हाला त्या ठिकाणी आरती मिळाली। दर्शन करून मन भरून आलं। कधी विचारही केला नव्हता की महादेवांचे दर्शन होईल। वातावरण अगदी अविस्मरणीय होतं। समुद्राच्या लाटा जोरजोरात येत होत्या। अगदी विहंगम दृश्य दिसत होतं। दर्शन वगैरे करून आम्ही परत रूमवरती आलो। जेवण वगैरे करून रात्री 11:30 दत्त दर्शनासाठी गिरणार यात्रेसाठी तयार झालो। बाहेर जोरदार पाऊस सुरू झाला होता। आम्ही रेनकोट वगैरे घातले। थोडी भीती पण वाटत होती, परंतु दत्त माऊली नक्कीच सोबत होते। 12 श्री मारुतींच्या मंदिराजवळ आलो। मारुतीरायांना प्रार्थना केली की आमचे दर्शन चांगले होत्या आणि पहिल्या पायरीला नमस्कार केला आणि गिरणार यात्रेला इतक्या दिवसांच्या स्वप्नपूर्तीला सुरुवात केली। अंधार, पाऊस, जोरदार वारा, वातावरण अगदी भयावह वाटत होतं। पायऱ्यांवरून पाणी वाहत होतं। जय गिरणारी असं म्हणत आम्ही चालायला सुरुवात केली। चालता चालता जैन मंदिर आलं, अंबामाता मंदिर आलं, आता गोरक्षनाथ शिखर आलं। पाऊस जोरात होता। त्या पावसामध्ये आम्ही थोडं 2 थांबलो आणि निघालो। आणि आमच्या बाजूला भगवे वस्त्र धारण केलेले, हातामध्ये कमंडलू असलेले एक महाराज आमच्या सोबत निघाले। आम्ही त्यांना जय गिरणारी बोललो। त्यांना पाहताना आश्चर्याचा धक्का बसला, कारण आम्ही 5 आम्ही पावसामध्ये चिंब भिजलो होतो
पण ती माऊली एकदम कोरडी होती. त्यांचे अंग अजिबात भिजलेले नव्हते. ते दृश्य अजूनही डोळ्यासमोर आलं की अंगावरती शहार येतात आणि त्याचबरोबर माऊली एकदम गायब झाली. मनात वाटत होते की परत एकदा तरी ते दिसायला पाहिजेत, पण असं नसतो. आशाताईंनी आम्हाला सांगितलं होतं की पहाटे 5:30 आरती होते. शेवटी जन्मोजन्मीचं पुण्य उदयाला आलं आणि आमची स्वप्नपूर्ती पूर्ण झाली. दत्तमाऊलींचे दर्शन झाले. ती वेळ होती ब्रह्ममुहूर्ताची. दत्तशिखराच्या 30-35 पायऱ्या बाकी होत्या. तो तेच माऊली परत आम्हाला दिसले. त्यांच्या चेहऱ्यावरती खूप तेज होतं. मी हिंदीमध्ये त्यांना बोलले, अरे आप इतने जल्दी चलते हो, हमें दिखाई नहीं दिए, आप एकदम गायब से हो गए. ते बोलले, मैं ऐसा ही चलता हूं. मैं विचारलं, अब आप कहां जा रहे हो? ते बोलले, नीचे 6:30 आऊंगा. मैं विचारलं, क्यों? त्यावर ते बोलले, आरती के समय. आणि ते खाली गेले. अशा पद्धतीने आम्हाला दत्त महाराजांनी दर्शन दिले. आमची गिरनार यात्रा पूर्ण केली. जय गिरणारी बोलत 4:40 आम्ही शिखरावरती पोहोचलो. 6:00 बरोबर गुरुजी आले. आरती झाली. 2 तास पाऊस आणि वाऱ्यामध्ये चिंब भिजलो होतो. दर्शनासाठी पहिला नंबर आमचाच होता. दर्शन करून मन अगदी प्रसन्न झाले. दत्तमाऊलींच्या चरणांवरती नतमस्तक होऊन मागील अनेक वर्षांची इच्छा पूर्ण केल्याबद्दल मनस्वी धन्यवाद व्यक्त केले. वारंवार नमन करून आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली. आमच्यासोबत रामचंद्र दादा होते, जे 1000 पायऱ्या चढल्यानंतर बोलले की मी आता वरती येऊ नाही शकत, तुम्ही या दर्शन करून मी तुमच्या पाया पडतो. पण आमच्यासोबत मुकुंद माऊली होती. ते त्यांच्या पाठीशी खंबीर उभे होते. मुकुंद अगर नाही होता तो रामचंद्रजी का कभी दर्शन नाही होते. मुकुंद माऊलीने सगळ्यांची खूप साथ दिली. आमची यात्रा पूर्ण झाली. 7 जुलैला गुरुवारी निघालो आणि 10 जुलैला रविवारी परत आलो. दत्तगुरूंच्या कृपेने आमची गिरणार यात्रा अतिशय छानपणे झाली. मिडफोर मराठी, मुकुंद आणि आशाताई आपल्या सर्वांचे मनस्वी आभार. आपल्या सर्वांमुळेच गिरणार यात्रेचा योग जुळून आला. जय गिरणारी, धन्यवाद. श्रोतोभाई, याचबरोबर सौ शुभांगी बोगाट यांचा गिरणार यात्रेचा अनुभव या ठिकाणी समाप्त होत आहे. त्यांच्या यात्रेकरिता आम्ही त्यांची छोटीशी मदत करू शकलो याचा आम्हाला आनंद आहे. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आणि ज्यांच्या अनुभवाने अनेक दत्तभक्तांना गिरणार यात्रेसाठी प्रेरित केले त्या आशाताईंचे सुद्धा मनस्वी आभार. आपल्या सर्वांना सुद्धा दत्तदर्शनाचा गिरणार यात्रेस लवकरात लवकर योग जुळून यावा अशी दत्तचरणी प्रार्थना करून आज या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओत अशाच एका नवीन अनुभवासोबत आपल्याच मेडफोर मराठीवरती. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.